सर सर्वाना नमस्कार। काल 3 तारीख संध्याकाळी युनिट 5 क्राईम युनिट ब्रँचच्या हवालदारला एक माहिती भेटला होता की काही मोठा साठा, विदेशी दारूचा मोठा साठा काही ठिकाणी ठेवलेला आहे आणि काही ऑटो अवैधरित्या ऑटो वापरून विक्री करत आहे म्हणून एक माहिती भेटला होता। तो सर्व युनिट 5 ब्रँच का अधिकारी आणि कर्मचारी रवाना झाला आणि रात्री आम्हाला यशस्वी झाला की जे ऑटो चालक नाम अतुल बालाधरे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे। त्यांच्याकडून आम्ही 3 ठिकाणी छापा मारत, त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आहे, एक कपिलनगरमध्ये फ्लॅटमध्ये साठा ठेवलेला आहे आणि गणेशपेठमध्ये काही कूलरचा काही शॉप आहे, शॉपमध्ये पण एक साठा ठेवलेला आहे आणि मोठा साठे आहे सदर पोलीस स्टेशन हदमध्ये गोंडवाना चौकमध्ये एक फ्लॅट आहे, त्यामध्ये लगभग 30 लाखांचा मुद्देमाल भेटलेला होता। तो त्यांना आम्ही विचारपूस केला होता, त्यांना सांगितल्यावर कबूल केला की हे जे माल आहे हे फरार आरोपी नामे अशोक चलानी राहणार झेरीपटका, त्यांना हे फ्लॅटचा रेंट घेतलेला होता आणि हे ऑटो चालकांना वापरून वैयक्तिकरित्या सर्वांना विक्री करत आहे म्हणून त्यांना कबूल केलेलं आहे। आता तपास प्राथमिक स्टेजवर आहे, आम्हाला काही डाऊट असा आहे की हे असली आहे नकली आहे आणि दुसरा मुद्दा असा आहे की हे वैयक्तिकरित्या पुरवत आहे या हॉटेल्सच्या बार रेस्टॉरंट्स पण पुरविले आहे, त्या अनुषंगाने आम्ही पण तपास बाकी आहे। तो ये कार्यभार अत्यंत मोठा आणि यशस्वी झाल्यासाठी युनिट 5 कर्मचारी अधिकाऱ्यांनी जे जे प्रयत्न केला त्यांना पोलीस दलातर्फे मनापासून कौतुक करतो, धन्यवाद। सर हे जे माल होता आतापर्यंत प्राथमिक चौकशीमध्ये काय निदर्शन आला, कुठून आला होता आणि जे चेलानी आहे हे काय काम धंदा करायचा, यापूर्वीच्या खुनाचा रेकॉर्ड आहे का? आता मी विसरलेला आहे की एकूण आम्हाला 1033 बॉटल्स भेटलेला होता, जो विदेशी दारूच्या बॉटल्स आहे वेगवेगळ्या कंपनीच्या, एकूण किंमत त्यांच्या 40 लाख पर्यंत आहे आणि 1 लाखाच्या ऑटोच्या किंमत, तो एकूण मुद्देमाल 41 लाखचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि कुठून आला कसे घेऊन आला हे आतापर्यंत आम्हाला माहीत नाही आहे, पण जे जे मुद्देमाल आम्ही बघितला त्यामध्ये असे लिहिलेलं आहे की मध्य प्रदेश यूज्ड ओनली इन मध्य प्रदेश ओनली यूज्ड इन हरियाणा ओनली, म्हणजे बाहेर राज्यातून आणलेलं आहे हे नागपूरमध्ये विक्री करण्यासाठी। हे तो प्राथमिक चौकशीमध्ये निष्पन्न झालेले आहे, तरी पण आम्हाला चौकशी अजून बाकी आहे, ते तपासनंतर आम्ही तुम्हाला माहिती देतो। सर्वांना नमस्कार। काल 3 तारीख संध्याकाळी युनिट 5 क्राईम युनिट ब्रँचच्या हवालदारला एक माहिती भेटला होता की काही मोठा साठा, विदेशी दारूचा मोठा साठा काही ठिकाणी ठेवलेला आहे आणि काही ऑटो अवैधरित्या ऑटो वापरून विक्री करत आहे म्हणून एक माहिती भेटला होता। तो सर्व युनिट 5 ब्रँच का अधिकारी आणि कर्मचारी रवाना झाला आणि रात्री आम्हाला यशस्वी झाला की जे ऑटो चालक नाम अतुल बालाधरे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्याकडून आम्ही 3 ठिकाणी छापा मारत, त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आहे, एक कपिलनगरमध्ये फ्लॅटमध्ये साठा ठेवलेला आहे आणि गणेशपेठमध्ये काही कूलरचा काही शॉप आहे, शॉपमध्ये पण एक साठा ठेवलेला आहे आणि मोठा साठे आहे सदर पोलीस स्टेशन हदमध्ये गोंडवाना चौकमध्ये एक फ्लॅट आहे, त्यामध्ये लगभग 30 लाखांचा मुद्देमाल भेटलेला होता। तो त्यांना आम्ही विचारपूस केला होता, त्यांना सांगितल्यावर कबूल केला की हे जे माल आहे हे फरार आरोपी नामे अशोक चलानी राहणार झेरीपटका, त्यांना हे फ्लॅटचा रेंट घेतलेला होता आणि
हे ऑटो चालकांना वापरून वैयक्तिकरित्या सर्वांना विक्री करत आहे म्हणून त्यांना कबूल केलेला आहे। आता तपास प्राथमिक स्टेजवर आहे, आम्हाला काही डाउट असा आहे की हे असली आहे नकली आहे आणि दुसरा मुद्दा असा आहे की हे वैयक्तिकरित्या पुरवठा आहे या हॉटेल्सच्या बार रेस्टॉरंट्स पण पुरविले आहे, त्या अनुषंगाने आम्ही पण तपास बाकी आहे। तो ये कार्यभार अत्यंत मोठा आणि यशस्वी झाल्यासाठी युनिट फाय कर्मचारी अधिकाऱ्यांनी जे जे प्रयत्न केला त्यांना पोलीस दलातर्फे मनापासून कौतुक करतो, धन्यवाद। सर ये जो माल होता आतापर्यंत प्राथमिक चौकसी मध्ये काय निदर्शन आला कुठून आला होता आणि जे चलानी है ये काय काम धंदा करायचा यापूर्वीचा कोणाचा रेकॉर्ड आहे का? आता मी विसरलेलो आहे की एकूण आम्हाला 1033 बॉटल्स भेटलेला होता जो विदेशी दारूच्या बॉटल्स आहे वेगवेगळ्या कंपनीच्या, एकूण किंमत त्यांच्या 40 लाख पर्यंत आहे आणि 1 लाखाच्या ऑटोच्या किंमत तो एकूण मुद्देमाल 41 लाखचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि कुठून आला कसे घेऊन आला हे आतापर्यंत आम्हाला माहीत नाही आहे, पण जे जे मुद्देमाल आम्ही बघितला त्यामध्ये असे लिहिलेलं आहे की मध्य प्रदेश यूज ओनली इन मध्य प्रदेश ओनली यूज इन हरियाणा ओनली, म्हणजे बाहेर राज्यातून आणलेला आहे हे नागपूरमध्ये विक्री करण्यासाठी, हे तो प्राथमिक चौकशीमध्ये निष्पन्न झालेले आहे। तरी पण आम्हाला चौकशी अजून बाकी आहे, ते तपासून नंतर आम्ही तुम्हाला माहिती देतो।